तुमच्या बाबतीत असं कधी झालंय की तुम्ही काहीतरी एखादं महत्वाचं बोलताय, कदाचित एखाद्या ठिकाणी लेक्चर देत आहे आणि नेमकी त्यावेळी शिंक येते. काही वेळा तर कळतच नाही या शिंकेला थांबवायचं कसं. तुम्हाला माहिती आहे, शिंक कशी थांबवायची हे शिकण्याच्या आधी अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. ती म्हणजे शिंक येताना हवा खूप फोर्सनी बाहेर टाकली जात असते. अशी शिंक जर आपण चुकीच्या पद्धतीने थांबवण्याचा प्रयत्न केला तर ते शरीराला अपायकारक होऊ शकतं. यात कानाचा पडदा फाटणं किंवा एखादी ठिसूळ झालेली मेंदूमधली किंवा डोळ्यामधली रक्तवाहिनी फुटणं आणि रक्तस्राव होणं अशाही गोष्टी घडू शकतात. पण तरीही तुम्ही एखाद्या मीटिंगमध्ये बोलताय किंवा एखाद्या स्टेजवरनं भाषण देताय आणि अशा वेळी नेमकी तुम्हाला जाणीव झाली की कदाचित तुम्हाला शिंक येऊ शकते, तर ती शिंक कशी थांबवाल. अशा वेळी मदत करून जातो अडॉल्फ हिटलर. हिटलर म्हटलं की आपल्याला एक गोष्ट अगदी ठळकपणे जाणवते, ती म्हणजे त्याची मिशी. हा जो नाकाखालचा मिशीचा भाग आहे त्यावर जर तुम्ही तुमच्या 2 बोटांनी थोडासा दाब दिलात तर बहुतेक वेळा तुम्ही शिंकेला परतवू शकता. सोपं आहे की नाही. अशाच आरोग्याबद्दलच्या, आहाराबद्दलच्या टिप्स किंवा व्हॉट्सॲपवरून आलेला एखादा फॉरवर्ड तो नक्की खरा आहे की खोटा, किंवा तुम्हाला पडलेला एखादा आरोग्याबद्दलचा प्रश्न, ह्याची जर उत्तर हवी असतील तर आमचा हा चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असाच एखादा टॉपिक घेऊन भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.